चल रे ओमे येत असतो तू परत फोटो काढा. चला नवरो येऊ अजून 1 तास तरी पण आम्ही जाता. बाकीचे गजाले वगैरे बघूया. ए चल पॅन्ट टोकडी. ह्यो बघा काय तो पोर आहे. अकड खाई ना. तर चला लग्नात जाऊया. सगळी मंडळी आता लग्नात येणार. नवरो इलो काय रे. इलो अरे नवरो इलो ये तू. चला तर नवरो इलो नवऱ्याची गाडी बिडी इलेले आहेत. तर आम्ही आता चाललो. झाली तयारी. नवरो समोर जे इले तू हे बघा. ही बघा सगळी मंडळी आमची रेडीच तयार. बाबू काका बघा. बघा पाटील बाबा. हे बाबा बाबू बघा. आपली तयारी कशी असता एकदम. हा परफेक्ट येतं. तयारी बघा काय ती आहे. कोट बीट घालून. हे कॅमेरा मागता. लग्ना किलो. हे बघा ही हर्षाची आजी. भारी जाग्यावर बंद केलं. हे बघा यजमानी तयारच. थोडी रुकवा घेऊन चला. यांका पण आणि जानवशक बसाचा कार्यक्रम चालू आहे आणि ही सगळी तयारी चालली आहे. हे बघा आता थोड्या वेळानं मुलगो जानवशक बसणार आहे. बघा जावा ठेव खाली सामान द्या
आमची नवीन कपडे कपडे फक्त जरा काळं दिसतं ना. अरे आपलं कसं सिस्टमॅटिक असतं. ताच बरोबर आहे. लड्डू पद्म परशु दोन हातात करायचे. दंतीरा झळकतो पैजण घागुरा ऋण जुने अभिषेक दुसरी माळा दुसऱ्या माती नंतर जाऊन